तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉग मध्ये. आणि आज सोमवार आहे आणि इकडे वटपौर्णिमा पण आहे, उपवास आहे. तर चला नाश्ता करूया आपण आणि जाऊया ऑफिसला. आपली ड्युटी ऑफिसला जायची. एक तर तो राउटर खराब झालाय सकाळ सकाळ, राउटर पण पडलाय. तर बघूया आता येईल रिपेरिंगला. तर हे असतील घरी, आता मी नाही आहे. तर नाश्त्याला मस्त आहेत बटाट्याचे पराठे आणि सोबत घेतले आपण किसान पिचप. चला खाऊन घेऊया, कोणाला तरी भूक लागली. तर चला खाऊया ना, खाऊ ना, खाऊ की नको. तर चला खाऊया आणि ऑफिसला जाऊया. आणि ऑफिसवरनं आल्या भेटू, बघू तोपर्यंत यांनी काय शूट केला तर आपल्याला दिसेल ब्लॉग मध्ये. त्याने की हे घरी आहेत ना आणि ताई घरी आहे. तर आपण काय संध्याकाळी भेटू. संध्याकाळी ते आहे सोनूचं आहे, तिथे जायचं आपल्याला परत. बघू, भेटू तिकडे, भेटू नाही तर घरी भेटू, पण भेटू. न्यू लॅपटॉप भावाचा, लय वेट केलंय कालपासून बाबा. पण अबे तेरा भी तो लेगा ना। तर स्टार्ट करते करू आपण. ओपन करिए ना इसको, हमेशा लैपटॉप 20 में से ओपन करना। बीच बीच में से भाई, मधून ओपन करायचं भाई. बस चला ऑन करा. आपण काय देंगे? ऑन नाही होणार ना, ऑन होणार. नहीं चार्जिंग नहीं रहता हाँ. ये आता चार्जिंग सेटअप करावं लागेल ना. हा बाय. नवीन लॅपटॉप भावाचा आपल्या चालू झाले, चालू झाले. चालू झालंय. हो भाई साहब, कीबोर्ड मध्ये लाईट आला ना भाई. हो भाई साहब. एकच चार्जिंग लावली लगेच झाले. एवढा फास्ट टर्बो ये 2000 वोल्ट कितना जल्दी हो गया. सेटअप करना पड़ेगा कि रहते हो, टेंशन नहीं. सेटअप वगैरह सब वो भाई सेटअप हे वाचतंय भाई. भाई पैसे बघ त्याचे. चालू हो जा, चालू हो जा. खुल जा सिम, खुल जा सिम, खुल जा सिम, खुल जा सिम, खुल जा, खुल जा. हे वाह, विंडोज 7. विंडोज कौन सा है इसमें? 11. इंडिया डालो, इंडिया. बस हाँ, मेरे को फोटो काढला भाई. आप इधर कैसे गए भाई. हेडफोन फ्री. माऊस पण यायचा आहे. 2 बॅग आहे यार. ही बॅग माझी झाली, त्यात काय डाऊट नाही. ठीक असते, ही लॅपटॉपची बॅग आहे, ही ओरिजिनल बॅग. ह्यात काय करणार? रेनकोट भाई. माऊस येईल आता, माऊस भाई चांगला आला ते माऊस. Reno 130 सगळं रेडी आहे, फक्त बिल बाकी आहे. उत्सुकता घरी जायची. घरी जाऊन खोलणार आणि पिक्चर बघणार. हेडफोन एकदा मला ऐकायला द्या फक्त. हो कसं काय त्याची घड्याळ बघा, 50,000 घड्याळ. कोणी घातले, विराट कोहली का रोहित शर्माने घातले. एअरबड्स कितने का हो? एअरबड्स बर्ड्स 25,000 आणि 13,000चे बर्ड्स भाई. कानच की काय, सोन्यातले घ्यायचे काय. आहे खोलून दाखवा ना एक. हे खोलून दाखवा. हेडफोन बघूया आपण, हेडफोन. तर चल हेडफोन बघू आपण.
वा कलर कोणता कलर क्यों दिया यही कलर आता है। ये दूसरा कलर नहीं है अपने पास ब्लैक वगैरह अरे रहने दो, घर पे यूज करो। भाई ब्लैक कलर नहीं है ये इधर ब्लैक गलत फहमी है भाई यहाँ पे फसा दिया यार स्कैम है भाई। काय बोलतो माहिती इथं कलर दिलाय ओ माय गॉड, छुपा के रख. अंदर की येलो कलर घालून बघ रे. सही ते टी शर्टला मॅच झालं रे बोट की तरह ही होता है। हा भारी वाटतंय भारी वाटली हो? हा स्मूथ का हे कसं वाटतंय कानाला कसं वाटतंय कानाला कसं वाटतंय मस्त वाटतंय जरा, असं वाटतंय की वेगळ्या दोन्ही चालू आराम से माऊस बघा माऊस ब्लूटूथ माऊस एक नंबर लेनोवाचाच दिलाय हो ऐसा चल बरं याच्यात चल चला आता घरी झालंय सगळ्या वस्तू घेऊन परफेक्ट दिलाय सर्व लॅपटॉप का चार्जर अंदर ही अंदर है ना हो भाई। वो देखा नहीं ना इसलिए पूछा मैंने वेळ कुठे तेवढा आम्हाला महत्वाचा मी ना ती साडी महत्वाची जपून ठेवलं सध्या रात्री सकाळची घालती. थांबा पती परमेश्वर सावकाश. पुढे ये. वाण घ्या पैसा द्या पैशासाठी वाण देतो बघा बा, नावाचे वय वाढवण्यासाठी. वय वाढवायसाठी पाय द्या मला पाया पडू द्या घे धर चांगलं डोकं ठेव. वर करा ना मी कशी खाली वाकू पडली लागते ना टेबल पाय वर करा आशीर्वाद चांगला द्या जे शंकर म्हणतो तथाच तू, पार्वती म्हणते पाया पडतो. पार्वती म्हणते पाया पडतो मग पडा हा. हे बघा हम्म. 500 का नोट मिळाला पोहोच होतेस नावी होते. मित्रांनो लॅपटॉप नवीन आलेला आहे घरी गेलेला आहे घरी त्याच्या आणि आपला तिकडे हे पण आलेलं आहे वॉशिंग मशीन पण आली जी आपण काल बुक केली तिला आता वर कसं न्यायचं ते आम्हाला मोठं टेन्शन तर आता मित्रांनो ते वाण वट पौर्णिमेचं चला आणा हे येस हेच आहे गाईच थांबा आता पैसे पळतायत गाईच हा अरे कसं पकडू हा लाव मी दिसत नाही हा आता बरोबर दिसते हा लाव चिपकतायत का बघू चिपकतायत का अरे बापरे पोरले 1 2 3 4 5 6 ओ नाही राहू दे पाय नको पडू राहू दे थांबा काहीच तर काही आले काहीच कडकाई आता हे मी नंतर खातो बरं काय बघ आपल्याला वाण आलेलं आहे असं एकदम मस्तपैकी त्यात आपण जेवूया आणि मग खाऊया नाही त्यातले मनी बांध पहिले काय मणी बांधू थांबा गायचं हिला मणी बांधू द्या त्यातले त्यातले माझ्या वाहनातले वाय 2005 चे एक ठिकाण 5 घे आणि बांधायला यस ये इकडे तुला बांधतो काहीच. तर मित्रांनो आपल्या इकडे आलेले वॉशिंग मशीन आहे बघा ते आता फिट करू इथंच बघू आपण आणि इथून वरती चालवायचा प्लॅन करूच आणि सोनूचा लॅपटॉप आलेला आहे की नाही सोबत ही विजय सेलची बॅग मी घेतलेली आहे रेनकोटसाठी मस्तपैकी तर वटपूजा पण झालेली आहे सगळं झालंय वाण पण देऊन झालेत तर कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा भेटूया उद्या शुभरात्री काळजी घ्या